नमस्कार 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 दोस्तों, तुफान आला याच्या नवीन भागात मी जितेंद्र जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो। सत्यमेव जयते फार्मर कपचं तुफान आता गावागावामध्ये घोंघावू लागलंय। गावाच्या वेशीवर, शेतावर, शिवारावर, मारानावर, कट्ट्यावर आणि घराघरावर या तुफानानं धुमाकूळ घातलाय। कसा घालणार नाही? हे काही साधं सुधं तुफान नाहीये, तब्बल 3000 शेतकरी गटांनी उठवलेलं हे तुफान आहे। चला तर सज्ज व्हा, या तुफानाची जरा चव चाखूया। फार्मर कप 2022 मध्ये उतरलेल्या सिंदखेड गावच्या स्त्री शक्ती महिला गटाची कहाणी ही इतर गावांप्रमाणेच होती। महिलांचा गट आणि त्याला पुरुषांचा विरोध। काय या महिलां काय आता या शेती करायला निघल्या, माणसं थकले करून आणि आता महिला काय करणार आहे? आम्ही नाव ठेवत होतो की बाजे शेतकऱ्याला जमलं नाही तर या महिलाला काय जमीन। पण कुठल्याच विरोधाला न जुमानता या झुंजार महिलांनी गट तयार केलाच। पण म्हटलं आम्हाला करायचंच आहे, तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, आपल्याला जे साकारायचं आहे ते आपण पूर्णपणे साकारायचं आणि करून दाखवायचं। मग काय, महाराष्ट्रातल्या अनेक महिला गटांप्रमाणेच जे ठरवलं ते या महिलांनीही अखेर करून दाखवलंच। आणि तालुक्यातल्या सर्व पुरुष गटांना मागे टाकत या महिलांनी मागच्या वर्षी थेट हजेरी लावली 2022च्या फार्मर कप पुरस्कार सोहळ्याला। तालुकास्तरीय विजेता गट आहे स्त्री शक्ती महिला शेतकरी गट सिंदखेड। तालुक्यात अव्वल नंबर काढून गट गावात परतला आणि गावातलं वातावरण पार बदलून गेलं। ज्या रस्त्याने आम्ही खाली मान घालून मीटिंगा घेत होतो, जात होतो, तर त्याच रस्त्याने आम्हाला वाजत गाजत त्या दिवशी यावं लागलं। तर ही आमच्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट होती। महिला गटाची जोरदार कामगिरी बघून मग यंदा सिंदखेडचे पुरुषही पेटून उठलेत। अरे एवढं महिला करू शकता तर मग आपण का नाही करू शकत? आम्हाला चांगली प्रेरणा मिळाली आणि आम्ही पण सुद्धा गट बांधणी केली। महिलांचा स्त्री शक्ती गट आणि पुरुषांचा जननी शेतकरी गट हे यंदा फार्मर कपच्या मैदानात उतरलेत आणि त्यांच्यात जुंपली आहे एक स्पर्धा। या स्पर्धेत महिला या पुरुषांच्या सिनियर आहेत। आम्हाला अनुभव मागच्या वर्षीचा आला की स्पर्धेत उतराय कसं करायचं, काय करायचं त्यांना माहिती नाहीये, पण ते आमची जास्त कॉपी करतात। हा महत्त्वाचा पॉईंट आहे। आम्ही जसं केलं तसं ते करत असतात। मग आम्ही दशपर्णीची औषधी तयार केली। मुद्दाम कोणीतरी एखादा जण यायचा, पण तुम्हाला गुळवेल सापडला का? कोणी एखादा जण यायचा, बा गोमूत्र तुम्हाला सापडलं का? मग आम्ही म्हणतो तो हो बा आमच्याजवळ सगळंच काही आहे, तुम्ही कुठून आणलं, काय आणलं, कसं आणलं, शिल्लक असेल तर द्या आम्हाला। महिला आणि पुरुषांची ही स्पर्धा कासव आणि सशासारखी रंगतीये। आणि अशातच एक घटना अशी घडली आहे ज्याने स्पर्धेची ही ठिणगी आणखीनच चेतवली गेली आहे। त्यांनी आमचं बघून दशपर्णी करायचं ठरवलं। आम्हाला सांगितलं नाही की आम्ही पार्टी ठेवणार आहे म्हणून। आमच्या महिला सहज म्हणून त्यांना मदत केली आणि त्यांनी आमच्याकडे हुशारकी केली की त्यांनी पार्टी ठेवली शेतात। मग आम्हाला थोडी आशा होती की हे काही असलं की आपल्याला विचारायला येतात, आपलं ऐकून घेतात आणि मग आता आपल्याला जेवण सांगलं असतं तर काय फरक पडला असता। मग पुरुषांच्या या दशपर्णी अर्काच्या पार्टीला आपण निंबोळी अर्काच्या पार्टीने उत्तर द्यायचं असं महिलांनी पक्क ठरवलं। यांनी मिरचीची भाजी केली, आपण तिखट कशाला खायचं, आपण गोड खायचं। यांच्या जिद्दीवर आम्ही काय केलं, शिरा पोह्याचा कार्यक्रम ठेवला। पटकन एका अर्ध्या घंट्यामध्ये शिराही झाला आणि पोहेही झाले, मजाच मजा झाली। या पार्टीमुळे महिलांना एक मोकळा श्वासही मिळालाय। पहिल्यांदाच महिलांनी ही पार्टी केली, आयुष्यामध्ये पहिल्यांदा केली, तर याचा आनंद आम्हाला त्या दिवशी खूप होता। सिंदखेड गावच्या महिलांना आता एक मोकळं आकाश गवसलंय आणि महिला आणि पुरुषांमधली स्पर्धेची ही रंगतही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे। आमचं टार्गेट असं आहे की त्यांनी तालुका स्तरावर राहायचं आणि आम्ही राज्य स्तरावर जायचं। हा म्हणजे आमचा मेन पॉईंट आहे, कारण की आम्हाला राज्य स्तरावर जायचंय। स्पर्धा तर राहणारच आहे, कारण आता आम्ही बी पुरुष मंडळी आहे आणि कोणत्या कामात आजपर्यंत तरी आम्ही मागे नाही। हे चॅलेंज लय भारी आहे, मी म्हणतो हां जबरदस्त, मला लय आवडले। या स्पर्धेत मोताळ्यातल्या महिला जिंकतील का पुरुष हे काळच सांगेल, पण ही चढाओढ, या स्पर्धेची ही चिंगारी अशीच पेटते ठेवा, म्हणजे काय ना वातावरण असं गरम राहील। आता पाहूया अगदी नवा कोरा करकरीत नवरदेव आणि नव्या नवरीची एक नवी कोरी रोमॅन्टिक कहाणी।
लग्न म्हणजे एक आनंदोत्सव. जयपूर गावच्या मंगलाताईंच्या घरीही त्यांच्या मुलाचं लग्न आनंदात पार पडलं आणि मग रिसेप्शनचा दिवस उजाडला. आज मात्र मंगलाताईंना कसली तरी खंत लागली होती. याचा संबंध होता मंगलाताईंच्या शेतकरी गटाशी. जेव्हा लग्न ठरलं तेव्हा मंगलाताई 5-6 दिवस त्या गटाला वेळ देऊ शकल्या नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा रिसेप्शनचा कार्यक्रम मुलाचा होता तेव्हा नेमका गटाने उगवण क्षमता तपासणीचा कार्यक्रम ठेवला. मग तर मंगलाताईला कसं राहवलं नाही. एकीकडे मुलाचं रिसेप्शन आणि दुसरीकडे गटाचा उगवण क्षमता चाचणीचा कार्यक्रम. अशा द्विधा मनस्थितीत मंगलाताई सापडल्या होत्या. मला नाराज दिसली आई थोडी आणि मी म्हटलं तू कशाला टेन्शन घेतो, टेन्शन घेऊ नको म्हटलं तू. मंगलाताईंची नाराजी दूर करण्यासाठी त्यांचा मुलगा आणि नवीन सून स्वतः पुढे आले. मग वैष्णवी सांगितलं मला, आईला सांगा म्हणे तुम्ही हिंमत द्या आईला की आपण दोघं पण तिथं जाऊ म्हणे. आमच्या ह्याच्यातनी पहिलं देवदर्शनासाठी जात असते आम्ही. सकाळी रिसेप्शनच्या दिवशी दर्शनाला न जाता आम्ही पहिल्यांदा इथं आलो त्या दिवशी. मग काय, नवदाम्पत्य उगवण क्षमता चाचणीच्या उत्सवात सामील झाले आणि गटाचा आनंद द्विगुणित झाला. खूप आनंद वाटला. वरवधूच्या सवासणमध्ये आमचा कार्यक्रम करत आहे. त्यांच्या हातांनी सुरुवात केली आम्ही. सगळ्या गावाला पण चांगलं वाटलं आणि आम्हाला पण चांगलं वाटलं की सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आमचं स्वागत केलं. उगवण चाचणीचा उत्सव आनंदोत्सवात बदलला आणि याहून आनंदाची बातमी म्हणजे चौथ्या दिवशी या उगवण क्षमता चाचणीचा उत्तम असा निकाल हाती लागला आणि हंगामाची सुरुवात एकदम फर्स्ट क्लास झाली. कोंब किती निघाले किती नाही ते आम्ही मोजून बघितले, तर त्याच्यामध्ये 100पैकी 85 बी आम्हाला निघालेले दिसले. तर हा कार्यक्रम खूपच चांगला वाटला. आणि अशा प्रकारे या नवदाम्पत्याच्या नव्या जीवनाची सुरुवात एका चांगल्या गोष्टीने झाली. या नवदाम्पत्याला भावी आयुष्यासाठी हिरव्यागार शुभेच्छा. शेतातल्या पिकांप्रमाणे तुमचं आयुष्यही भरू दे आणि त्यात आनंदाचा सुखा समाधानाचा वारा नेहमी खेळता राहू दे. दोस्तो, शेतकरी गट ही फार मोठी जादुई गोष्ट असते बरं का. ठिपके ठिपके जोडून जशी एक सुंदर रांगोळी तयार होते तसंच गटातील एकूण एक सदस्यांची जेव्हा नाळ घट्ट जुळते तेव्हा गटाचं एकसंध असं कुटुंब बनतं. आणि जेव्हा हे कुटुंब बनतं तेव्हा ते कधीच कोणालाही एकटं पडू देत नाही. बघूया. कारंजा लाड तालुक्यातल्या दोनक बुद्रुक गावचे शेतकरी यंदा फार्मर कप मध्ये उतरले आणि त्यांनी एक चंग बांधला. गटाने हे ठरवलेलं आहे की आपण ज्या काही एसओपी दिलेल्या आहे त्या एसओपी आपल्याला एकूण एक एसओपी आपल्याला पूर्ण करायची. गट कामाला लागला आणि त्यांनी पहिला विडा उचलला तो दशपर्णी अर्क तयार करण्याचा. ते सगळे लोक आमचे आपापल्या परीनं झाडपाला आणायला गेले आणि संध्याकाळपर्यंत एका दिवसात सगळ्यांनी आपापला झाडपाला तिथे आणून जमा केला. एकाच दिवसात 2600 लिटर पर्यंत आम्ही दशपर्णी अर्क तयार केला. गड किल्ले दशपर्णी सर झाला आणि गटाने मग नजर वळवली पक्षी थांब्यांवर. ज्याला नैसर्गिक कीड नियंत्रण म्हणता येईल ते जे पक्षी थांब्याच्या माध्यमातून होते. बिना पगारी आपल्याला शेतावर एक अधिकारी मिळतोय जो आपल्या शेतात आपल्या अनुपस्थितीमध्ये काम करतोय. कंटिन्यू आमचे सदस्य ठरल्याप्रमाणे उन्हात तानात यायचे आणि ते पक्षी थांबे तयार करायचे. सतत 8 दिवसात आम्ही 1040 पक्षी थांबे बनवले. मग विषमुक्त शेतीच्या प्रांतातला निंबोळी अर्काचा गडही गटाने सहज सर केला. सद्यस्थितीत आमच्याकडे साधारणपणे 70 किलोपर्यंत निंबोळी उपलब्ध आहे आणि काही जणांची निंबोळी तर बिलकुल कुठून तयार झाली आहे. मोठ्या उत्साहाने गटाची घोडदौड अशीच चालू होती आणि अशातच आषाढी एकादशी आली. या निमित्ताने एक नामी युक्ती काढत मग गटाने संपूर्ण गावात बीज प्रक्रियेचा प्रसार करण्याचं ठरवलं. तर मग याच्यासाठी माध्यम काय असलं पाहिजे, तर ते माध्यम होतं आमची दिंडी. हरिनामाच्या गजरात आणि विठुरायाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात आम्ही ती दिंडी साजरी केली. गावकऱ्यांमध्ये जागृती आणण्यासाठी आपण डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊन बीज प्रक्रियेचं महत्त्व सांगताय आणि त्याची बीज प्रक्रिया पण करून दिली आणि त्याचाच परिणाम स्वरूप गावामध्ये 90.99% शेतकऱ्यांनी यावर्षी बीज प्रक्रिया केली. ही तर झाली बलराम शेतकरी गटाच्या जोरदार कामगिरीची कहाणी. पण व्यवहाराच्या पलीकडे जाऊन मानवतेच्या पातळीवर गटाला घट्ट जोडून ठेवणारी एक कहाणी याच गटातून पुढे आली. झालं असं की पेरणीची वेळ येऊन ठेपली आणि गटातील सदस्य अनिल भाऊ यांना एक चिंता सतावू लागली. लागवण करायची म्हटल्यानंतर टोकन यंत्र सगळ्यात जवळ आहे, फक्त माझ्याजवळ नसतं तर आपलं कसं होईल. पण गटातील कुणालाही मागे पडू देईल तर तो गट कसला.
सगळेच्या सगळे 12 टोकन यंत्र घेऊन ते माझ्या शेतात आले. म्हणजे बघता बघता हसत हसत असे झालं की बिलकुल आपण काम केलं पण नाही, त्या पद्धतीने माझं टोकन यंत्र पूर्ण झालं. दिवाळी आणि दसऱ्याच्या वेळी जेव्हा आपण आनंद साजरा करतो त्याच्याही किती पट मला खूप आनंद झाला. याच सहकारी वृत्तीमुळे बलराम शेतकरी गट आज अगदी घट्ट जोडला गेलाय. आमच्या लक्षात आलाय आता कोणी वेगळा शेतकरी नाही किंवा एकटा नाही आहे. आमचं गट म्हणजे आमचं एक कुटुंब. बलराम गटाची ताकद न्यारी. व नाना केले का नाही सोपी मावशे भर दुपारी कुठली सोपी करते म्हणते मी. बाबा ऐकलं का, हे सोपी करा हे सोपी, नाही तर माझ्याशी गाठ आहे का. नमस्कार, विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं तुफान आलयामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. दोस्तो, मागच्या वर्षीच्या फार्मर कप स्पर्धेत एक चमत्कारच घडला. तो असा की गावातलं शेंबडं पोर असू दे नाहीतर अगदी म्हातारे आजोबा असू दे, सगळ्यांच्या तोंडी एक नवीन शब्द चपखल जाऊन बसला. तो होता SOP. म्हणजे SOP गोष्ट आहे ती. अहो SOP गोष्ट आहे ती. SOP ही सोपी गोष्ट आहे. व नाना केले का नाही सोपी मावशे भर दुपारी कुठली SOP करते म्हणते मी. बाबा ऐकलं का, SOP करा SOP, नाही तर माझ्याशी गाठ आहे का. काका SOPचे फोटो टाकले का नाही अजून, आज कसं चालायचं. आहे आपली SOP बघ ना कशी मस्त दिसते. तर असं सगळ्या गावागावांमध्ये मागच्या वर्षी नुसतं SOP पुराण चाललं होतं. आणि ही SOP म्हणजेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस, म्हणजेच शेतीच्या तंत्रशुद्ध पद्धती. या SOP शेतकऱ्यांनी अगदी तंतोतंत पाळल्या आणि म्हणूनच मागच्या वर्षी अगदी विक्रमी उत्पादन त्यांना घेता आलं. आणि यंदा तर या शब्दाचं प्रमोशनच झालंय. म्हणजे तो चक्क 4 चाकं लावून गावागावात स्वतःला मिरवत हिंडतोय. SOP हिंडतोय. कसा हिंडतोय बघूया. चला निवडूया SOP अर्थात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस, म्हणजेच शेतीच्या तंत्रशुद्ध पद्धती. नरखेड तालुक्यातल्या खरसोली गावच्या शेतकरी गटाने या शब्दाला एक वेगळाच अर्थ दिलाय. SOP म्हणजे शेतकऱ्यांच्या ओळखीचा पुरावा. म्हणजे शेतकऱ्यांनी जोपर्यंत SOP करणार नाही तोपर्यंत आम्हाला तो शेतकरीच वाटणार नाही. कारण की SOPचा फायदा काय हे आम्हाला मागच्या वर्षी कळलंय. आपल्याला आलेला अनुभव आजूबाजूच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे आणि यासाठी SOPचा प्रसार अख्ख्या नरखेड तालुक्यात केला पाहिजे अशी तळमळ या गटाला अगदी मनापासून वाटत होती. आणि यासाठी त्यांनी एक नामी युक्ती काढली की एक व्हॅन तयार करावी जी प्रत्येक गावात जाईल आणि शेतकऱ्यांना SOP निवडण्यासाठी मदत करेल. आमच्याच गटातील एक व्यक्ती आहे, त्यांच्या जो स्वतःची गाडी आहे, तो म्हणाला डिझेल तुम्ही दे जा, गाडी माझी, चला. गटवाले म्हणाले की यार चालते ना, गाडी जर भेटली तर आपल्याला काय म्हणजे डिझेलच टाकायची. 100 टाकली तर एका दिवसाचं संपूर्ण आपले 100 जाईल, 1000 रुपयाचं डिझेल जाईल, गाडी मोफतच आहे. उमेश भाऊंची गाडी मिळाली, डिझेल मिळालं आणि सज्ज झाली SOPची एक चालती बोलती शाळा. मग ही व्हॅन निघाली अख्ख्या नरखेड तालुक्याच्या दौऱ्यावर. गाडीला जे बोर्ड लावला आहे त्याच्यामध्ये पूर्ण SOP लिहिल्या होत्या. त्या बोर्डमधली एक SOP आम्हाला वाचून दाखविली. हळूहळू SOP व्हॅनची महती तालुक्यातल्या गावागावात पोहोचली. SOP व्हॅन जेव्हा येणार म्हटल्यानंतर गावकरी घरी राहायला लागले, 2 तास वेळ काढायला लागले. कोणी रांगोळी काढते, कोणी सगळं हे करते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपरली केलेल्या होत्या. गावागावांमध्ये मिळत असलेल्या या प्रेमाने खरसोली गटाचे शेतकरीही भारावून गेले. जे आम्ही आता पूर्ण तहसील लेवलवर फिरत आहे, तहसीलमधले गाव, हे सर्व आमचं एक कुटुंब असल्यासारखं आहे, आमचं एक मोठं घर असल्यासारखं झालेलं आहे. फक्त गावकऱ्यांना नाही तर गटातील सदस्यांना सुद्धा ही SOP व्हॅन बरंच काही देऊन गेली. 60 SOP आमच्या प्रत्येक सदस्यांच्या पाठ झाले की कोणती SOP त्यांना झोपेत जरी विचारलं तरी ते SOPचं नाव सांगू शकते. असं बोलता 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 त्यांचं नॉलेज आपल्याला, आपलं नॉलेज त्यांना, आणि हे देऊन आत्मिक समाधान जे आहे ते भरपूर प्रमाणात मिळतं. SOP जबरड खरसोली गावच्या या शेतकऱ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
तुमच्या या प्रयत्नांना नक्कीच फळ मिळेल आणि अख्ख्या नरखेड तालुक्यात SOPचा डंका वाजेल यात शंका नाही. माझ्याकडे भोंगा नाही ना, म्हणून मीच बनवला भोंगा. असो दोस्तो, तुफान आल्यामध्ये आता वेळ झाली आहे फार्मर कपच्या झटपट बातम्यांची. त्वरित चला. करमाळा तालुक्यातील कोर्टी या गावात डॉक्टर दुरंदे गुरुकुल या शाळेतील विद्यार्थी बनले आहेत छोटे सायंटिस्ट. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी रेनगेज म्हणजेच पर्जन्य मापक यंत्र बनवलं असून येरे येरे पावसात तुझी करतो नोंद असं म्हणत ही चिमुकली गावातल्या पावसाच्या रोजच्या रोज नोंदी ठेवत आहेत. आजपर्यंत तुम्हाला वधूवर मेळावा, राजकीय मेळावा माहिती असेल, पण फुलंब्री तालुक्यातील वाणेगाव इथं आजी माजी लोकप्रतिनिधींनी भरवला शेतकऱ्यांसाठी अनोखा गटशेतीचा मेळावा. माढा तालुक्यातून एक जबरदस्त बातमी हाती आली आहे. झालं असं की बियाण्याअभावी क्रांतिज्योती महिला शेतकरी गटाची पेरणी अर्धवट राहिली होती, पण शिवप्रेमी शेतकरी गट त्यांच्या मदतीला तात्काळ धावून आला आणि त्यांना बियाणे उपलब्ध करून दिले. या गटाने गावातील अनेक गटांना कामगंध सापळेही उपलब्ध करून दिलेत. नैसर्गिक कीड व्यवस्थापनाला प्रोत्साहन देण्यासाठी हा गट भलताच प्रयत्नशील आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त श्री सुनील चव्हाण यांनी आष्टी तालुक्यातील चिंचाळा, बेलबाग, बीड सांगवी या गावातल्या शेतकरी गटांना भेट दिली. शेतीच्या सुधारित पद्धतीवर त्यांनी चर्चा आणि मार्गदर्शन केलं आणि फार्मर कप स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. पारनेर तालुक्यातील देवऋषी राऊतबाबा महिला स्वयंसहाय्यता शेतकरी गटाने दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क आणि वेस्ट डिकंपोजर हे जीवाणू खत तयार करून आजूबाजूच्या गावांतील शेतकऱ्यांना मोफत उपलब्ध करून दिलंय. या गटाच्या उदारतेची चर्चा अख्ख्या तालुक्यात रंगली आहे. मोताळा, शहादा आणि नंदुरबार तालुक्यात वनमहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यात जवळजवळ 50,000 रोपांची लागवड करण्यात आली. गावच्या ग्रामपंचायती, गावकरी तसेच फार्मर कपचे शेतकरी यांच्या संयुक्त प्रयत्नांमधून ही मोहीम फत्ते करण्यात आली. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाकडून अनेक रोपं मोफत उपलब्ध करून देण्यात आली. गावागावातल्या निंबांच्या झाडाखालच्या निंबोळ्या अचानक दिवसाढवळ्या गायब होत आहेत असं निदर्शनास आलंय. याची पडताळणी करताना समजलं की 39 तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी शेकडो किलो निंबोळ्या गोळा करून मोठ्या प्रमाणावर निंबोळी अर्क बनवलाय. कुटुंबातल्या लहान मुलांनीही या मोहिमेत आघाडी घेत चटाचटा निंबोळ्या गोळा केलेत. रसायनमुक्त शेतीच्या दिशेने पडलेलं हे एक मोठं पाऊल आहे. दोस्तो, या घडामोडी, हे किस्से, या कहाण्या काही संपणार नाहीत, पण आपली वेळ आता संपत आली आहे म्हणजे या कार्यक्रमाची. तेव्हा या भागात इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या तुफानी गोष्टी घेऊन. तोपर्यंत कळावे, लोभ असावा, तुफान आलया.